आयुष्यभर डाव्या विचारसरणीला अनुसरून काम करणारा लढवय्या व जहाबाज कॉम्रेड आज आपल्याला सोडून गेलाय. काल दिनांक 30 जुलै रोजी महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व माजी आमदार व मंत्री माननीय गणपतराव देशमुख यांचे वृद्धपकाळाने निधन झाले आहे. ते 95 वर्षांचे होते. त्यांच्यावर सांगोला येथे आज अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. लोकांचा सच्चा नेता आज हरपला आहे. त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती. गणपतराव देशमुख यांचा जन्म सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील पेनूर या गावी एका शेतकरी कुटुंबात 17 ऑगस्ट 1927 रोजी झाला. महाराष्ट्रातील सर्वात वयस्कर आमदार म्हणून त्यांची ओळख राहिली. सलग 11 वेळा विधानसभेवर निवडून येण्याचा विक्रम त्यांच्या नावावर गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद आहे. 1948 शेतकरी कामगार पक्षाची स्थापना त्यांनी केली. 1962 शेकापतर्फे पहिल्यांदा त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली व मताधिक्याने विजयी देखील झाले. विधिमंडळात सभागृहात ते बोलायला उभे राहिल्यावर भल्या भल्या मंत्र्यांची भांबेरी उडायची. टेंभू मेषा योजनेचे पाणी सांगोल्याला आणण्यासाठी त्यांनी भगीरथ प्रयत्न केले. त्यांनी अनेक लोकहिताची कामे देखील केली. म्हणूनच आज महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीच्या मनात त्यांच्या जाण्याने हळहळ व्यक्त होते. वयाच्या 94 वर्षीही ते कार्यरत होते. एसटी आणि रेल्वेने प्रवास करणारा आमदार म्हणून लोकांना त्यांचे कुतूहल असायचे. त्यांच्या साध्या राहणीमानाची चर्चा नेहमीच व्हायची. असा सर्वसामान्यांच्या मनातला नेता पुन्हा होणे नाही. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वर चरणी प्रार्थना. स्वाभिमानी न्यूज परिवाराच्या वतीने स्वर्गीय माननीय गणपतराव देशमुख यांना अखेरचा लाल सलाम. पूजा एटमे, स्वाभिमानी न्यूज, विटा. आपल्याला सर्व कार्यकर्ते, सर्व आबासाहेब प्रेमी, सर्व नागरिक, या सर्वांना विशेष सूचना असेल की आपण रथाच्या पुढे यायचं, रथाच्या पाठीमागे कुणीही थांबायचं नाही. I'm getting out of my head.